नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर पुन्हा एकदा नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज नवीन ब्लॉग घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी. तर ब्लॉगला मी थोडंसं लेटच चालू केलेलं आहे. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:45. आणि जसं की म्हणजे मला तुम्हाला असं एक विचारायचं आहे की जे माझे डेली ब्लॉग्स आहेत ते तुम्हाला बघायला आवडतील का? म्हणजे माझं डेली रुटीन असेल, मी जेव्हा कॉलेजला जाते वगैरे, ते म्हणजे जास्तीत जास्त मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेन. तर आज जसं तुम्हाला माहिती आहे की आज आहे रक्षाबंधन, तर त्या निमित्ताने मी तुमच्यासाठी एक छान ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर खरं तर मला सकाळपासून स्टार्ट करायचा होता ब्लॉग, पण झालं असं की दुकानामध्ये खरंच खूप गर्दी होती आणि त्याचं पण थोडंसं एक थोडंसं मी एक झलक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल की संध्याकाळची पण गर्दी म्हणजे आहे, भरपूर गर्दी आहे दुकानामध्ये. तर मी त्याचं पण तुम्हाला शूट करून थोडीशी तुम्हाला त्याची झलक दाखवेल. कारण की खरंच जर का दुकानात गर्दी असेल ना तर मला पण पॉसिबल होत नाही की मी शूट वगैरे घेऊ आणि तुमच्यासोबत शेअर करू, कारण खरंच एवढा वेळ नसतो. तर आता ऑलमोस्ट 5:45 झालेत आणि थोडंसं रेस्ट केलं मी आता थोडंसं दुपारी. आता थोडासा चहा घेतला आहे आणि आत्ता चालू आहे स्वयंपाक. आणि आता तर तुम्हाला माहितीच आहे सण सुद असला की तो ध्रुवीशिवाय पूर्ण होतच नाही. आणि ध्रुवी निघालेली आहे आणि ध्रुवी जेव्हा येईल तो पण ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ध्रुवी आल्यानंतर सगळं सेलिब्रेशन होईल, तर तोपर्यंत मी आता छान रेडी होते आणि मावशींनी काय काय स्वयंपाक केलेला आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण बघू मावशींनी काय स्वयंपाक केला आहे. आणि जो मेन आहे तो आता झोपलेला आहे, सो मी आता त्याला नाही बोलू शकत व्हिडिओमध्ये. ईशान तो खरंच खूप जमला आहे, खरंच खूप गर्दी होती सकाळपासून दुकानात, कारण रक्षाबंधन म्हणजेच भाऊ बहिणीचा सण आणि त्याच्यामुळेच खूप गर्दी दुकानात. भावाला ड्रेस घ्यायचा, बहिणीला ड्रेस घ्यायचा असं चालू आहे. सो तो पण कस्टमर करून खूप दमला होता, सो तो पण थोडासा रेस्ट करतो आहे. म्हणजे त्या दृष्टिकोनातून आम्हाला संध्याकाळी जो सण करायचा आहे, सेलिब्रेशन करायचा आहे, तो थोडासा रेडी होईल त्याच्यासाठी, म्हणून त्याला सांगितलं की तू थोडासा रेस्ट कर. तर चला मग बघू आता मावशीने काय स्वयंपाक केला आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. फायनली आलेली आहे ध्रुवी. सुदृशे हाय. येस, सो ध्रुवी तुम्ही बघितलं असेल की नेहमीप्रमाणे खुशच हो ना ध्रुवी? खुशी अमृता. काय पण बडबड करते हो ना. तर ध्रुवी आली आहे आणि आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की दुकानात म्हणजे गर्दी होती खूप, तर आम्ही आमचं जे प्रत्येक सणाचं सेलिब्रेशन जे असतं ते संध्याकाळीच असतं. सो आत्ता ऑलमोस्ट 6:30-7:30 झालेत आणि आता थोड्या वेळानंतर म्हणजे 8:30 आम्ही सगळेजणं छान रेडी होऊ आणि त्यानंतर मग मला सगळ्यात आधी देवाला पण राखी बांधायची आहे, देवाला पण औक्षण करायचं आहे आणि त्यानंतरच आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. सो सगळं तुम्हाला बघायला मिळेल. जर चला मग आता मी थोड्या वेळाने रेडी होते आणि नंतर मग सगळं शेअर करते तुमच्यासोबत. तर सो आता मस्तपैकी मावशींचा सगळा स्वयंपाक झाला आहे रेडी. तर बघू आपण काय काय बनवले मावशींनी ते. सो स्टार्ट करूया. छोले भाजी मस्तपैकी. मावशी थोडं दाखवा हलो मी आम्हाला काय काय बनवले ते. हा हा, मस्तपैकी छोल्याची भाजी बनवली आहे, माझी फेवरेट आहे छोल्याची भाजी. त्याच्यानंतर राईस, मूग भाजी, इथे आहे बटाट्याची सुक्की भाजी, पोळ्या मस्तपैकी छान, आणि इथे आहे वरण. मस्त छान असा मेनू आहे. आणि स्वीट काहीतरी बघू आम्ही बाहेरून काहीतरी घेऊन येऊ, गुलाबजाम वगैरे. सो मस्त छान असा स्वयंपाक झालेला आहे हो ना मावशी? येस. तर सो आता मस्तपैकी आमचं आवरून झालंय. तर आजचा आहे आमचा हा लुक. तर ईशाने मस्त असा फॉर्मल ड्रेस घातलाय आणि मी मस्त कुर्ती वगैरे घातली आहे, न्यू कुर्ती घेतली आहे मी. आणि मला असं सिम्पलच आवडतं आवरायला, असं खूप जास्त झगमग वगैरे घालायला नाही आवडत. सो सिम्पल मी जीन्स टॉप किंवा मग कुर्तीज वगैरे असंच लुक ठेवते. सो हा आहे माझा आजचा लुक मस्त. आणि ईशांचा हा मस्त फॉर्मल आणि ह्याला फॉर्मलच घालायला आवडतं. सो आता आम्ही मस्त रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे आणि ध्रुवीचा अजून आवडतं. ध्रुवीकडे ये.
आता ध्रुवीन छान छान ड्रेस घातलाय, पण ध्रुवीचा मेकअप करायचा राहिलाय, होय ना ध्रुवी? आता छान छान मेकअप करतो आम्ही ध्रुवीचा आणि नंतर मग आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे. सो लेट्स गो. तर सो आता मी तुम्हाला आत्ताच माझा लुक दाखवला, मस्त असं छान रेडी झाली आहे मी. आणि ईशानला ओवाळायच्या आधी सगळ्यात आधी मी देवांना राखी बांधणार आहे, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. सो सगळ्यात आधी मी देवांना औक्षण करणार, तर कारण की काही झालं तरी तोच आपला रक्षाबंधनसाठी तोच खरा आपला रक्षा करणारा असतो. तर आपल्याला आधी देवालाच मान द्यायला पाहिजे. सो मी आता पहिले देवाला राखी बांधते आणि नंतर मग आपला जो मेन प्रोग्राम आहे तो होईल, तर चला तेही तुम्हाला बघायला मिळेलच. आणि इथं मस्तपैकी आमची तयारी चालली आहे आणि ध्रुवी बघा ओवाळणीचं जे ताट आहे त्याच्यातून साखर काढून खाती आहे. म्हणजे बाकीचं तिला काहीच नाही, ती साखर खात बसली आहे तिकडं. खरंच तिला खूप मजा येते, तिला गोड खायला खूप आवडतं आणि साखर तर त्यातून खूप जास्त आवडते. नक्षत्राचं पण मलाच भेटलं. ओके डबल पार्टी झाली माझी. ओके सो परसो पार्टी करेंगे हम. लूट Thank you.
सेलिब्रेशन झालंय. तुम्ही बघितलं की मस्तपैकी आम्ही नक्षत्राची वगैरे सगळ्यांची राखी बांधली. आणि जसं 2 वर्षाखाली मी ब्लॉग बनवला होता रक्षाबंधनचा, त्या दिवशी सगळेजण आले होते. म्हणजे खरंच खूप मजा आली होती, कारण लॉकडाऊन नंतरची ती रक्षाबंधन होती, त्यामुळं खरंच खूप एन्जॉय केला होता. तर आज पण मी खूप मिस करत होते आणि मला असं वाटत होतं की नक्षत्र आणि न्या मावशी ते पण आज यायला पाहिजे, कारण मस्त छान अजून सेलिब्रेशन झालं असतं. बट काही नाही, चला आपण नेक्स्ट टाईम परत करू. तर आता छान रक्षाबंधन आमची साजरी झाली आहे. आणि ध्रुवी बघू शकता तुम्ही, तिच्या तिच्याच नादात असते ती, तिला कोणाचं काय नसतं, मस्त खेळत बसली आहे. तर आता मस्त छान आम्ही आता डान्स करणार आहे आणि त्याच्यानंतर जेवण पण करताना तुम्हाला बघायलाच मिळेल. तर आता जेवायला काय काय बनवलं होतं ते तर मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर बघू आता पुढे पुढे काय होत आहे. सो लेट्स गो. सो आता इथे आम्ही सगळे मिळून करणार आहे डान्स. तर खरंच खूप मजा आली आणि भरपूर गाण्यांवरती आम्ही डान्स केले. ध्रुवी तर खरंच खूप भारी डान्स करत होती, कारण की तिला सवयच आहे डान्स करायची. कधी पण तिला मोबाईल भेटला, काही भेटलं की ती मस्तपैकी मोबाईल घेते, यूट्यूब चालू करते, तिला जे गाणं पाहिजे ते ती लावते आणि डान्स करत बसते एकटीच. त्यामुळे जो समोरचा माणूस असतो त्याला पण डान्स करायला पण खूप आवडतं. तर आधी आम्ही दोघींनी पण खूप छान मस्त खूप भरपूर वेळ डान्स केला, त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून डान्स केला, त्याच्यामुळे खूप एन्जॉय झाला. आणि ध्रुवी पण खूप छान डान्स करत होती, त्याच्यामुळे आम्हाला पण खूप मजा येत होती. मुगची भाजी, वरण भात आणि आत्ता मस्त स्वीटमध्ये आणलेला आहे श्रीखंड. सो छान या तुम्ही पण जेवायला. तर हे त्यात आधी नैवेद्याला होईल आणि त्यानंतर आम्ही सगळेजण जेवायला बसणार आहे. तर मस्तपैकी आजचं सेलिब्रेशन खूप छान झालं आणि काय हॅप्पी हॅप्पी. तर ध्रुवी खूप खुश आहे आणि खरंच खूप छान सेलिब्रेशन झालंय आज. तर जेवणाचं राहिलं तर आता जेवण पण झाली आमची मस्त छान आवडून झालं. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका छान ब्लॉगसोबत आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत से बाय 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 बाय.